विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मुक्ता सोमवंशी, लोकप्रशासन विभाग प्रमुख, कैलासवासी रमेश वरपुडकर महाविद्यालय सोनपेठ. मी माझ्या आजच्या या MCQ व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपली खूप दिवसापासूनची MCQ बनवण्याची मागणी होती आणि ती आजच्या या व्हिडिओमधून मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. आजच्या या भागामध्ये आपण एल्टन मेयो या विचारवंतावरील MCQ पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये जे मी प्रश्न आपणास दिलेले आहेत ते निश्चितच आपल्या सर्वांच्या कामी येतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि हे सर्व प्रश्न मी खूप विचारांती काढलेले आहेत. जे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये सुद्धा येऊ शकतात अशाच प्रकारचे प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला पाहूयात आजच्या या भागामध्ये बहुपर्यायी प्रश्न. विचारवंत आहे एल्टन मेयो. विद्यार्थी मित्रांनो, पहिला MCQ प्रश्न आहे तो म्हणजे मानवी संबंध सिद्धांताचा प्रणेता म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते. पर्याय आहेत जॉर्ज एल्टन मेयो, FW टेलर, हर्बर्ट सायमन, मेरी पार्कर फॉलेट. यापैकी बरोबर उत्तर आहे जॉर्ज एल्टन मेयो, अ हे ऑप्शन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे एल्टन मेयो यांना कोणत्या प्रयोगामुळे प्रसिद्धी मिळाली. पर्याय आहेत अ फावड्यांचा प्रयोग, ब मानसशास्त्रीय प्रयोग, क हॅथॉर्न प्रयोग आणि ड आहे मेटल कटिंग प्रयोग. यापैकी बरोबर उत्तर आहे क हॅथॉर्न प्रयोग. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे पहिल्या महायुद्धाच्या काळात मनोविकृत झालेल्या लोकांची चिकित्सा -- यांनी केली. पर्याय आहेत अ चेस्टर बर्नार्ड, ब हेनरी फ्यॉर, क हर्बर्ट सायमन आणि ड आहे एल्टन मेयो. बरोबर उत्तर आहे ड एल्टन मेयो. पुढचा प्रश्न आहे एल्टन मेयो यांचा जन्म ऑस्ट्रेलियातील -- या शहरात झाला. पर्याय आहेत अ एडिलेड, ब सिडनी, क मेलबर्न आणि ड आहे कॅनबेरा. बरोबर उत्तर आहे अ एडिलेड. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे एल्टन मेयो यांनी -- या विद्यापीठातून पदवी संपादन केली. पर्याय आहेत अ क्विन्सलँड, ब पेन्सिल्वेनिया, क एडिलेड आणि ड आहे हार्वर्ड. यापैकी बरोबर उत्तर आहे क एडिलेड. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे रॉकफेलर विद्यापीठ आणि कार्नेगी फाउंडेशनची आजीवन आर्थिक सहाय्यता मिळालेला विचारवंत. पर्याय आहेत अ हर्बर्ट सायमन, ब चेस्टर बर्नार्ड, क मेरी पार्कर फॉलेट आणि ड आहे एल्टन मेयो. यापैकी बरोबर पर्याय आहे ड एल्टन मेयो. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे वेस्टर्न इलेक्ट्रिक कंपनी -- या शहरात आहे. पर्याय आहेत अ लॉस एंजेलस, ब बोस्टन, क शिकागो आणि ड आहे न्यूयॉर्क. बरोबर उत्तर आहे क शिकागो. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे एल्टन मेयो यांनी हॅथॉर्न प्रयोग कोणत्या कालखंडात केले. पर्याय आहेत अ इसिसन 1924 - 1932, ब पर्याय आहे इसिसन 1927 - 1947, क आहे इसिसन 1932 - 1937, ड आहे इसिसन
1922 ते 1924 यापैकी बरोबर उत्तर आहे अ इसी सन 1924 ते 1932। यापुढचा प्रश्न आहे, एल्टन मेयो यांच्या टेस्ट रूम अभ्यासात खालीलपैकी कोणत्या प्रयोगाचा समावेश होत नाही? पर्याय आहेत अ प्रकाशाचा प्रयोग, प प्रथम रिले असेंबली, क मुलाखत कार्यक्रम, ड मायका स्लिप्टिंग गट। बरोबर उत्तर आहे क मुलाखत कार्यक्रम, कारण मुलाखत कार्यक्रम हा त्यांनी स्वतंत्र केलेला एक प्रयोग आहे, तीन प्रयोगापैकी एक प्रयोग आहे, त्यामुळे उत्तर आहे क मुलाखत कार्यक्रम। विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, एल्टन मेयो यांनी मुलाखत कार्यक्रमासाठी तयार केलेल्या प्रश्नावलीत एकूण किती प्रश्न विचारले होते? पर्याय आहेत अ 101, ब 80, क 90 आणि ड 85। बरोबर उत्तर आहे ब 80। यानंतर पुढचा प्रश्न आहे, तो म्हणजे एल्टन मेयो यांनी मुलाखत कार्यक्रमांतर्गत किती कामगारांच्या मुलाखती घेतल्या? पर्याय आहेत अ 21,126, ब 25,126, क 22,116 आणि ड 21,125। बरोबर उत्तर आहे अ 21,126। त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एल्टन मेयो यांनी आपल्या द बँक वायरिंग ऑब्झर्वेशन गट या प्रयोगात किती व्यक्तींचा समावेश केला होता? पर्याय आहेत अ 24, ब 14, क 34 आणि ड आहे 41। बरोबर उत्तर आहे ब 14। विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, एल्टन मेयो यांनी द बँक वायरिंग ऑब्झर्वेशन गट हा प्रयोग कोणत्या कालखंडात केला? पर्याय आहेत अ नोव्हेंबर 1931 ते जुलै 1932, ब पर्याय आहे डिसेंबर 1931 ते जुलै 1933, क पर्याय आहे ऑक्टोबर 1930 ते जून 1932, ड पर्याय आहे सप्टेंबर 1932 ते जून 1933। यापैकी बरोबर उत्तर आहे ते म्हणजे अ नोव्हेंबर 1931 ते जुलै 1932। विद्यार्थी मित्रांनो, पुढचा जो प्रश्न आहे तो अतिशय सोपा आहे, तो म्हणजे जॉर्ज एल्टन मेयो यांचा जन्म कोणत्या देशात झाला? पर्याय आहेत अ अमेरिका, ब चीन, क पर्याय आहे जर्मनी आणि ड पर्याय आहे ऑस्ट्रेलिया। सांगा पाहू बरोबर उत्तर। अगदी बरोबर, उत्तर आहे ड ऑस्ट्रेलिया। विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्नसुद्धा अतिशय सोपा आहे, तो म्हणजे जॉर्ज एल्टन मेयो यांचा जन्म केव्हा झाला, इसी सन सांगायचा आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, पर्याय आहेत अ इसी सन 1908, ब पर्याय आहे इसी सन 1880, क पर्याय आहे इसी सन 1868 आणि ड पर्याय आहे इसी सन 1856। तर बरोबर पर्याय आहे ब इसी सन 1880। विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा जो प्रश्न आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे एल्टन मेयो यांनी हॅथॉर्न प्रयोगामधून कोणता निष्कर्ष मांडला? पर्याय आहेत अ कामगार हा आर्थिक मनुष्य नसतो, ब तक्रारी संकेताचे काम करतात, क नेतृत्व महत्त्वाची भूमिका पार पाडते आणि ड आहे वरील सर्व। तर विद्यार्थी मित्रांनो, हा थोडासा वेगळ्या स्वरूपाचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे,
आणि आपणास वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, तर त्यापैकीच हा एक प्रश्न आहे। तर या ठिकाणी आपण थोडंसं व्यवस्थित विचार करून या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे, आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ते म्हणजे वरील सर्व, ड हा पर्याय योग्य असलेला आपणास दिसून येतो। यानंतर पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे खालीलपैकी हॅथॉर्न प्रयोगाचा निष्कर्ष नाही, म्हणजेच एल्टन मेयो यांनी आपल्या हॅथॉर्न प्रयोगामधून कोणता निष्कर्ष मांडलेला नाही। पर्याय आहेत पहा, अ मान्यता सुरक्षा व मनोबलाचे महत्त्व असते, ब सांगितलेलं आहे औपचारिक संबंध महत्त्वाचे असतात, क आहे सामाजिक आदर्श महत्त्वाचे असतात, आणि ड आहे कार्य ही एक सामूहिक क्रिया आहे। तर यापैकी हॅथॉर्न प्रयोगामधील कोणता निष्कर्ष नाही ते आपणास सांगायचे आहे। तर उत्तर आहे ब, औपचारिक संबंध महत्त्वाचे नसतात। विद्यार्थी मित्रांनो, या भागातील शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे एल्टन मेयो यांनी वेस्टर्न इलेक्ट्रिक कंपनीमध्ये हॅथॉर्न प्रयोग सुरू केले तेव्हा कंपनीत किती कामगार कार्यरत होते। पर्याय आहेत अ 32,000, ब 24,000, क 25,000, आणि ड पर्याय आहे 21,116। तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर आहे क 25,000। तर विद्यार्थी मित्रांनो, आपण एल्टन मेयो या विचारवंतावरील महत्त्वाचे असे काही MCQ प्रश्न पाहिलेले आहेत। विद्यार्थी मित्रांनो, निश्चितच हे जे काही MCQ प्रश्न किंवा बहुपर्यायी प्रश्न मी आपणास या व्हिडिओमधून दिलेले आहेत, निश्चितच मला विश्वास आहे की हे सर्व प्रश्न आपल्या फायद्याचे ठरतील। आणि आजचा हा जो बहुपर्यायी प्रश्नांवरील माझा व्हिडिओ आहे हा आपल्या सर्वांना निश्चितच आवडेल। तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, तसेच शेअर करा, आणि विद्यार्थी मित्रांनो अभ्यासाला लागा। आपल्या सर्वांचे आजच्या या भागामध्ये मी धन्यवाद व्यक्त करते, आणि आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी संपवते। पुढील व्हिडिओमध्ये आपण रिग्स या विचारवंताविषयीचा अभ्यास करणार आहोत। पुनश्च एकदा धन्यवाद।